आपली तयार झाली पितृपक्षामध्ये केली जाणारी तांदळाची खीर। आणि ही खीर 5 जणांना आरामात पुरते। ही 5 जणांचं प्रमाण मी सांगितलेलं आहे। मिक्स करूया काजू बदाम, मस्तपैकी आपली तयार झालेली आहे तांदळाची खीर। नमस्कार, मी आरती सावंत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पितृपक्षामध्ये बनवली जाणारी तांदळाची खीर। क्रीमी मलाईदार अशी तांदळाची खीर। आणि ही तांदळाची खीर 5 जणांना आरामात पुरते। 1 लिटर दुधापासून बेसिक साहित्य लागतात आणि तेही आपल्या घरात असतात। आंबेमोहोर तांदूळ वापरू शकतात, इंद्रायणी तांदूळ वापरू शकतात किंवा घरातला तांदूळ वापरलात तरी चालेल। बासमती तुकडा सुवासिक पाहिजे तर तुम्ही तांदळाची खीर बनवत असाल तर। आणि आज मी मातीच्या भांड्यापासून मी बनवलेली आहे ही तांदळाची खीर। तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्या गोष्टी टिप्स सकट सांगितलेल्या आहेत। तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तुम्हाला मी दाखवते एकदम घट्टसर अशी झालेली आहे। तांदळाची खीर बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे। मी अर्धा कप इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे। तुमच्याकडे आंबेमोहोर तांदूळ असेल तरीही तुम्ही वापरू शकतात। बासमती तुकडा तो पण सुवासिक तोही तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे नॉर्मल जो काही तुम्ही जेवणाला वापरतात तांदूळ त्याचाही तुम्ही वापर करू शकता। तर मी इंद्रायणी तांदूळ अर्धा कप घेतलेला आहे आणि अर्धा तास पाण्यात ठेवलेला आहे। स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेला आहे, हे बघा। आणि ओला नारळाचा चव घेतलेला आहे पाव कप। काजू 5 घेतलेले आहेत, ते बारीक चिरलेले आहेत। आणि बदाम 5 घेतलेले आहेत। तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात, काजू बदाम चारोळी घालू शकतात किंवा नुसतं तुम्ही काजू बदाम तुम्हाला वापरायचे नसतील खिरीमध्ये, तांदळाच्या खिरीमध्ये, तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल। वेलची पूड घेतलेली आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे, साजूक तूप आणि 1 लिटर दूध घेतलेलं आहे। तांदळातलं पाणी पूर्णपणे काढलेलं आहे। आता मी खलबत्त्यावर तांदूळ ह्याची जाडसर असं भरड करणार आहे। तुम्ही मिक्सरमध्ये पण पल्स मोडवर हे तांदूळ 2 वेळा भरड करू शकता। पूर्ण पेस्ट करायची नाही, नुसतं रवाळ असं टेक्स्चर पाहिजे। आता मी या खलबत्त्यामध्ये पूर्ण तांदूळ घालते, कुटून घेते। नुसतं भरड करायची। मिक्सरला केला तरीही काही हरकत नाही आणि लगेच ठेचून होतं खलबत्त्याने। हा खलबत्ता माझ्या बहिणीने दिलेला, तिने तिच्या गावावरून आणलेला। हे बघा, असं आपल्याला टेक्स्चर पाहिजे। थोडंसं अजून खलबत्त्याने ठेचून घेते। बघू शकता एकदम छानपैकी जाडसर अशी भरड केलेली आहे। आता मी काढून घेते प्लेटमध्ये। हे बघा, एकदा तुमच्याकडे असा मोठा खलबत्ता असेल ना त्याच्याने करा, गरज नाही मिक्सरची। मग आज मी तुम्हाला तांदळाची खीर मी मातीच्या भांड्यामध्ये दाखवणार आहे। त्यामुळे भांडं मी स्लो गॅसवरच ठेवलेलं आहे। मातीचं भांडं तापलेलं आहे। आता मी 1 चमचा साजूक तूप घालत आहे, अजून 1 चमचा। तूप चांगलं तापलेलं आहे। आता मी तांदूळ घालत आहे।
ही स्टेप चुकवू नका, कारण का तांदूळ चांगले भाजून घ्यायचे 3-4 मिनिटं. सोबत ओला नारळाचा चव पण भाजून घ्यायचा. जर जास्त क्वांटिटी असेल तांदळाची, जास्त प्रमाणात करायची असेल तर मग पहिले तांदूळ भाजून घ्या आणि मग ओला नारळाचा चव त्याच तांदळासोबत. आता ही कमी क्वांटिटी आहे म्हणून दोन्ही एकत्र भाजून घेते. आता स्लो गॅसवर आपल्याला तांदूळ आणि ओला नारळाचा चव भाजून घ्यायचा आहे. तांदूळ का भाजून घ्यायचे? त्यामुळे तांदळाला एक उग्रपणा असतो, त्यामुळे तो निघून जाण्यासाठी आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहे. आता थोडासा हलकासा तांदळाचा रंग चेंज करायचा, म्हणजे 3-4 मिनिटं भाजून. तुम्ही कढईमध्ये केलात तरीही स्लो गॅसवर आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहे. जर तुम्ही फास्ट गॅसवर भाजलात तर तांदूळ चिकटतील आणि करपून जातील. त्यामुळे स्लो गॅसवर आपल्याला तांदूळ आणि ओला नारळाचा चव भाजून घ्यायचा आहे. एकदा तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये तांदळाची खीर नक्की करून बघा, खरोखर छान चव लागते. जर तुमच्याकडे असेल तर एकदा ट्राय करून बघा. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त भाजून नका. आता आपल्याला दूध घालायचं आहे. दूध मी ऑलरेडी गरम करून थंड केलेलं आहे. आता मी 1 लिटर दूध घालत आहे. ती साई सकट घाला. सोबत आपल्याला काजू आणि बदाम घालायचे आहे. थोडेसे काजू मी गार्निशिंगला ठेवत आहे आणि बदाम, त्यातले थोडेसे बदाम काढून घेते साईडला आणि बाकीचे खिरीमध्ये घालत आहे. तुमच्याकडे चारोळी असेल तर ते तुम्ही घालू शकतात, पिस्ता ही चालेल. आता आपण तळून घेऊया. आता आपल्याला स्लो गॅसवरच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. अगोदर साखर घालायची नाही तांदळाच्या खिरीमध्ये, कारण का आपल्याला पहिला तांदूळ चांगला शिजवायचा आणि मग शेवटी आपल्याला साखर घालायची. आणि सतत 2-2 मिनिटांनी ढवळून घ्यायचं, कारण का तांदूळ हा खालच्या तळाला चिटकेल. त्यामुळे आपल्याला खीर सतत ढवळत राहायची. आता 7 ते 8 मिनिटं तांदूळ शिजवायला घेऊया. केशरच्या काड्या घालत आहे, त्यामुळे केशरचा रंग येईल. ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घातलात नाही तरी चालेल. ढवळून घेऊया. दर 2-2 मिनिटांनी ढवळून घ्या. आता ही खीर पातळ दिसत आहे. जसे जसे आटेल, म्हणजे 10 मिनिटांनी ही खीर आटेल. मातीच्या भांड्यामध्ये थोडासा वेळ लागणार ॲज कम्पेअर टू बाकीच्या कढईमध्ये किंवा टोपामध्ये. हळूहळू तांदळाची खीर दाटसर व्हायला लागलेली आहे, अशी घट्टसर होत आहे. तुम्ही बघू शकता तांदळाची खीर एकदम दाटसर झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते तांदूळ शिजलेला. हे बघा, अजून एक दाखवते. हे बघा. आता आपल्याला तांदूळ शिजलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला साखर घालायची आहे. जर तुम्हाला साखर अजून पाहिजे असेल, म्हणजे मी अर्धा कप टाकलेली आहे, हलकीशी कमी गोड असेल तर तुम्हाला अजून साखर घालायची असेल तुम्ही घालू शकता. साखर घातल्यामुळे खीर परत पातळ होईल, पण साखर विरघळल्यानंतर थंड झाल्यानंतर खीर जसजशी घट्टसर होईल. आता 2 मिनिटं आपण ही साखर विरघळून घेऊया. साखर विरघळलेली आहे. तुम्ही बघू शकता खीर कशी एकदम मलाईदार क्रीमी अशी झालेली आहे. आता आपल्याला शेवटी वेलची पूड घालायची आहे, पाव चमचा. लक्षात ठेवा वेलची पूड एकदम शेवटीच घालायची, कारण का वेलचीचा जो सुगंध आहे तो तसा खिरीमध्ये चांगला उतरतो.
तर मिक्स करून घेऊया. तर मी गॅस बंद करते. आपली तयार झाली पितृपक्षामध्ये केली जाणारी तांदळाची खीर. आणि ही खीर 5 जणांना आरामात पुरते. ही 5 जणांचं प्रमाण मी सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकतात, जरा पण तांदळाचे गुठळे झालेले नाही आहेत. कोणतेही मातीचं भांडं जमिनीवर किंवा प्लॅटफॉर्मवर ठेवत असाल तर अगोदर रिंग ठेवा आणि त्याच्यावर मातीचं भांडं ठेवा. जर असंच तुम्ही भांडं ठेवलात मातीचं तर कारण का भांडंही गरम असतं आणि ते फुटण्याची शक्यता असते. तर त्यामुळे हे लक्षात ठेवा, रिंग ठेवायचं. अगदी या प्रकारे तुम्ही ही रिंग ठेवू शकता. आता मी सर्व करून घेते. एकदम घट्टसर अशी मलाईदार अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. आता मी स्टीलच्या बाउलमध्ये सर्व करून घेते. मस्तपैकी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, एकदम मस्तपैकी अशी झालेली आहे. काय टेक्स्चर आलेलं आहे आणि हलकसं केशराचा रंग आलेला आहे. आता आपण वरून गार्निश करूया. काजू बदाम. मस्तपैकी आपली तयार झालेली आहे तांदळाची खीर. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू. थँक्यू. आणि ही खीर 5 जणांना आरामात पुरते. तर नक्की ट्राय करून बघा आणि स्पेशली मातीच्या भांड्यांमध्ये एकदा ट्राय करून बघा. वेगळीच चव लागेल. थँक्यू.